guys, this is Ganesh Mumbai. I came back with a new video friend show. So guys, आजचा जो टॉपिक आहे आपला तो एक मस्त टॉपिक आहे, सगळ्यांना आवडणारा टॉपिक आहे, तो म्हणजे माझी शाळा. सो आज आपण सगळेजण माझ्या शाळेकडे जाणार आहोत. तिकडची सगळी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे, त्यावेळी केलेली सगळी कवनं वगैरे सगळं सांगणार आहे. सो लेट्स गो. तुम्ही पाहू शकता ही ती वाट आहे जिथून मी माझे मित्र शाळेमध्ये, आता आम्ही शाळेकडे जात आहोत. तुम्ही पाहू शकता ही वाट. या वाटेने आम्ही सकाळी 7 वाजता ज्या साईडने जातो. सगळ्यात जास्त मला प्रॉब्लेम म्हणजे उठायचा प्रॉब्लेम. मी कधी लवकर मला जेव्हा शाळा असायची ना, म्हणजे 7 वाजता 7:30चा टायमिंग असायचा आणि 7 वाजता मला तिकडे पोचावं लागत होते. म्हणजे कारण मी आणि तू आणि माझ्यासोबत तो एक अवधूत असायचा. तो जरा आता माझा व्हिडिओ बघल्यावर तर मला शिवाय देणार, पण मी तुम्हाला त्याची एक खरी गोष्ट सांगतो. कारण तो जेव्हा असं यायचा ना या पुलावरून, तेव्हा असे पाय दोन्ही ठेवून तो असं करायचा. चला जरा दोन्ही पाय या ठिकाणी असं ठेवून ना असं करायचं. म्हणजे कसं त्याला मोठेपण करायची जरा जास्त सवय होती. पण होतं आता मी तसं काय करत नाही, कारण आता आम्ही थोडे मोठे झालो. आम्हाला समजतंय की मोठा कामा नाही. काय तर दुसरा टायमिंग होता ना, तो 12 वाजता होता. दुपारी 12 संध्याकाळी 5 पर्यंत. तो पण टायमिंग मला जास्त आवडायचा. म्हणजे कसं त्या टायमिंगमध्ये आपल्याला खूप सगळी सोय करायला वगैरे होती. संध्याकाळी शाळा सुटायची म्हणजे खूप भारी वाटायचं. आणि सकाळी फक्त जरा उठायचा प्रॉब्लेम होता, म्हणून सकाळचा टायमिंग आवडत नव्हता. कारण नंतर एकदा उठलो आणि नंतर शाळेमध्ये गेलो तर काय एवढं वाटायचं नाही. इथून 2 ते 3 मिनिटांनी आम्ही पोचणार आहोत. तुम्ही पाहू शकता आम्ही शाळेकडे पोचलो आहोत. ही शाळा आहे आणि शाळेचा दरवाजा ओपन आहे. तिथे गाड्या वगैरे दिसतात सरांच्या. सो पुढे आम्ही गेलो नाही, प्रॉब्लेम झाला आहे हा एक. सो थोडा वेळ आम्हाला इथे थांबावं लागणार आणि नंतर पुढे जावं लागणार. शीट हीच ती जागा आहे. तो माझा एक फ्रेंड आहे ना, तर तो इकडे म्हशी चरायला आणायचा आणि तो म्हशी चरवण्यासाठी इथेच का आणायचा त्यामागे सुद्धा एक कारण आहे. ते म्हणजे तो अमध्ये शिकायचा आणि मी बमध्ये होतो. नमध्ये ती एक मुलगी होती ना, ती त्यांचे ते क्लास असायचे समजलं ना, आणि ते क्लास या साईडला असायचे. वेगळ्या शाळेचा हा जो भाग आहे ना या साईडला असायचे. आणि तिला बघण्यासाठी तो मुद्दाम म्हणून म्हशी चरवण्यासाठी इथे आणायचा. एवढी सारी जागा असताना तो इकडे आणायचा. तो आता जेव्हा हा व्हिडिओ बघणार तेव्हा 100% शिवाय देणार. बट नो प्रॉब्लेम, त्याला चालतंय सगळं. गाईज फायनली 15 ते 20 मिनिटानंतर सर आणि जे कोण शिपाई वगैरे होते शाळेमध्ये ते सगळेजण घरी गेलेले आहेत आणि आम्ही व्हिडिओ बनवायला पुन्हा सुरुवात केली आहे. तुम्ही पाहू शकता. वाव, ही माझी शाळा आहे. भावाला घेऊन आलो व्हिडिओ शूट करण्यासाठी. बघूया कशा प्रकारे व्हिडिओ काढतोय तो. ही माझी शाळा आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवणार आहे, तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो. हा शाळेचा फ्रंट साईड आहे. या साईडला शाळेची बेल आहे आणि सगळे वर्ग आहेत. तुम्ही पाहू शकता त्यातल्या काही वस्तूंची. सो गायज सुरुवात मी इथपासून करतोय. हा आहे साहित्य रूम. यामध्ये जे सामान असतं ना, म्हणजे वाजव वगैरे असतात, राष्ट्रगीत वगैरे म्हणताना आपण जे बँजो वगैरे वाजवतो ते सगळं सामान वगैरे इकडे असतं. आणि काहीतरी इश्यू वगैरे झाला म्हणजे कोणतरी मोबाईल वगैरे घेऊन जेव्हा आमच्या वेळी यायचो आणि तो सापडायचा वर्गामध्ये, तेव्हा त्याला या रूममध्ये घेऊन यायचो. कारण मी जेव्हा स्वतः यूज करत होतो तासाला,
तेव्हा मला पकडलं गेलं होतं. त्यावेळी मला ह्या रूममध्ये आणलं होतं. तो हा रूम आहे. त्यामुळे मी हा रूम कधीच घेऊ शकत नाही. त्यानंतर आहे कार्यालय ऑफिस. यामध्ये मुख्याध्यापक बसतात. त्याच्यानंतर मुख्याध्यापक क्लास आमच्या वेळी बसायचे. आता कोण कोण बसतात का माहीत नाही, पण मुख्याध्यापक अजूनही बसतात या ठिकाणी. ओके. त्यानंतर आहे इतर जे शिक्षक आहे, म्हणजे आपण ज्यांना लाईक करतो, लाईक करत नाही असे सगळे जे शिक्षक वगैरे असतात, त्यांचं ऑफिस हे आहे शिक्षक विश्रांती कक्ष म्हणून. तर ते सगळे शिक्षक या ठिकाणी बसतात. आहे तिकडे 8वी 9वी 10वी त्यानंतर 11वी 12वीचे क्लासेस आहेत. ते या ठिकाणी इथून वाढ आहे, तुम्ही बघू शकता इथून वाढ आहे. तर आपल्याला जायचं असेल तर आपण इथून जाऊ शकतो. नाही तर आम्ही ज्या ठिकाणी आता मागशी आलो त्या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यानंतर हा संगणक प्रयोगशाळा तिथे लिहिले आहे संगणक प्रयोगशाळा म्हणून मी संगणक प्रयोगशाळा म्हणतो, पण हे संगणक प्रयोगशाळा आमच्याकडे म्हटले नाही यार, आम्ही आयसीटी रूम म्हणायचो. हा सगळ्यात माझा आवडता विषय होता. संगणक म्हणजे कॉम्प्युटर हे तुम्हाला माहीत असणारच, पण आम्हाला त्यावेळी माहीत नव्हतं. जेव्हा संगणक हा शब्द वापरला होता सरांनी आमच्यासमोर, तेव्हा आम्ही एकदम असं कन्फ्युज झालो होतो. संगणक नंतर समजलं संगणक म्हणजे कॉम्प्युटर. त्याच्यानंतर हा जो विषय आहे ना मला खूप आवडतो, कारण यामध्ये कॉम्प्युटर वगैरे भेटायचा. त्याच्यानंतर तो गेम वगैरे असायचे कॉम्प्युटरमध्ये, ते आम्ही चालू वगैरे करायचो. त्याच्यानंतर मार वगैरे खायचो, हे सगळं चालायचं. तो संगणक हा विषय जाम आवडतो. हा 5वीचा वर्ग आहे. 5वीचा वर्ग, 6वीचा वर्ग आणि 7वीचा वर्ग आहे. नोटीस बोर्ड याचा का आमच्याशी काही विषयच नाही, कारण आम्ही एकदम म्हणजे बॅक बेंचर म्हणतात त्या टाईपचे होतो. काही नोटीस बोर्ड जेव्हा काहीतरी शाळेमध्ये कार्यक्रम वगैरे असतात, त्याच्यानंतर कोणीतरी काहीतरी एखादं पेंटिंग वगैरे बनवलं, त्याच्यानंतर कविता वगैरे लिहिली, आम्ही काय नंबर वगैरे कोणाचा आला तर त्याची नोटीस इथे लागली जाते. सो हा आहे नोटीस बोर्ड. 6वीचा वर्ग आणि हा शेवटचा आहे तो 7वीचा वर्ग. एक वर्ग एक्स्ट्रा आहे, म्हणजे तो अदलाबदल जर करायची असेल वर्गाची तर तो वर्ग वापरला जात असायचा. तर आपण बोलूया माझ्या एका स्पेशल वर्गाकडे, तो म्हणजे 7वीचा वर्ग. अब तो मेरा दिल जागे न सोता है. एवढं बोललं म्हणजे तुम्ही समजलं असेल किती खास असेल वर्ग. सो मला समजत नाही तुम्हाला मी माझी स्टोरी सांगू की नको, पण तुम्हाला माहिती आहे की मी माझ्या व्हिडिओमध्ये कोणतेही सिक्रेट ठेवत नाही. सो मी आता तुम्हाला माझी स्टोरी सांगतोच. सगळे जे विद्यार्थी असतात ते तुम्ही बघतात, जे असे कार्टून वगैरे करतात, सगळे जे विद्यार्थी ते मागे बसत असतात. तर मी मागे बसायचो नाही, मी ओमकार आणि ऋतुराज मी मध्ये बसायचो. माझ्या बाजूला ऋतुराज बसायचा आणि बाजूला ओमकार बसायचा आणि मागे आपली हिरोईन बसायची. काय करू समजत नाही, सांगू की नको स्टोरी तुम्हाला? ठीक आहे. आणि नंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी ती मला नंबर देणार होती आणि त्याच दिवशी मी तुम्हाला मागाशी बोललो बघा, दत्तू म्हणून माझा एक मित्र आहे, त्याच्यानंतर निवृत्ती म्हणून एक मित्र आहे. साला त्यांच्याने एका मुलीसोबत गेला लपडं म्हणजे काय, फक्त फोन केला होता आणि त्या मुलीने ती सरांना नाव सांगितलं होतं आणि सरांनी नंतर त्या दत्तूला आणि निवृत्तीला पुढे घेतलं. इथे म्हणजे असं तुम्हाला जास्त या साईडला बोर्ड आहे घेतलं आणि मारायला सुरुवात केली. मी आलो होतो पाणी प्यायला, पाणी वगैरे पिलं. इथे टाकी असायची, तुम्ही बघू शकता इथे टाकी असायची. ते एवढं नव्हतं, एवढं होतं आणि इथे टाकी असायची. आणि पाणी पिऊन जेव्हा मी आतमध्ये गेलो तेव्हा हे दोघे दत्तू आणि निवृत्ती दोघे जण असे होते. म्हटलं ऋतुराजला मी विचारलं काय रे काय झालं, आता नाही रे ह्या दत्तू निवृत्तीने त्या मुलीला रात्री कॉल केला आणि तिने नाव सांगितलं सरांना. आई शपथ, तो सगळ्यात बेकार क्षण होता माझ्यासाठी, कारण त्यावेळी ती पण मागे बसली होती आणि तिने हा संपूर्ण सीन बघितला होता आणि ती मला नंबर पण देणार होती. मला सांगा असा जर सीन बघून कोणी मला नंबर देणार का? मग सेम तसंच झालं. मग तिने त्या दोघांना बघितलं आणि नंतर मला बोलली नाही मी नंबर देऊ शकत नाही. मी कसं एकदम 7वीमध्ये म्हणजे एकदम छोटा होतो आणि माझ्यासाठी ती फर्स्ट होती. मी का फोर्स वगैरे तर काय असतं मला समजत नव्हतं. मी तिला फक्त अजून एकदा सांगितलं दे ना गं नंबर. म्हटलं मी तिला रात्री कॉल करेन, बोल माझी. असं बघितलं आहे मग काय तर हां त्याचे फटके गावतले तुका. आई शपथ, एवढं जेव्हा ती बोलली ना खूप भीती वाटली मला. तिच्याशी बोलणंसुद्धा सोडून दिलं दुसऱ्या दिवशीपासून. आणि सगळे नंतर रिझल्ट वगैरे 7वीचा लागला होता. 8वीमध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा नंतर सगळे जे मित्र आहेत इकडचे जवळचे गावातले ते सगळे चिडवू लागले मला आणि तिला पण चिडवू लागले, खूप चिडवायला लागले.
आणि नंतर तिने नाव सांगितलं सरांना, नाव सांगितलं आणि ती मला सांगायला लागली की आपण बोलूया नको. मी सांगितलं अगं आपण बोलतो तरी कुठे, थोडं काहीतरी असं फक्त वही वगैरे पाहिजे असेल तरच मी तुझ्याकडे फक्त मागतो, अजून काय मागत नाही. तर मला बोलली नको, आपण जेवढं बोलतो तेवढं पण नाही बोलायचं आजपासून. हां ठीक आहे, नाही बोलत. त्यानंतर ते अजून मी तर सगळे चिडवायला लागले. त्याच्यानंतर एक मध्ये आला दुसरा हिरो. त्याचं मी नाव सांगणार नाही, जरी तो माझा मित्र असला तरी मी त्याचं नाव सांगणार नाही, कारण ही जी स्टोरी आहे ती नाही मला योग्य वाटत नाही, मी नाव सांगणार नाही. आणि नंतर दुसरा आला, नंतर मध्ये आला दुसरा हिरो. आणि नंतर सगळेजण जे मित्र आहेत ना ते तिला त्याच्या नावाने चिडवायला लागले. मग मला जलन व्हायला लागली. नंतर मी तो दुसरा जो होता बघा, तो माझाच मित्र होता, त्याच्यामुळे मला त्याचा राग यायला लागला, कारण माझाच मित्र तिला बघतोय असं. म्हणजे ती एक शाळेतली लव्ह स्टोरी होती, त्याला चिडवायला लागले. नंतर त्याला पण मारलं. मला काय मारलं नाही, कारण मी बोलायचं सोडून दिलं होतं. मी खूप घाबरत होतो मुलींच्या बाबतीत, तर जामच घाबरायचो. म्हणजे त्यावेळी कसं तिने माझ्याकडे बघितलं, मी तिच्याकडे बघितलं, म्हणजे झालं प्रेम झालं. त्यावेळीचं प्रेम. नंतर ते दुसऱ्या दिवशी तेच परत, चला ती माझ्याकडे बघते, मी तिच्याकडे बघतो, चला आपलं प्रेम फिक्स आहे. तर त्यावेळीचं हे सत्य होतं. त्याच्यानंतर काय आम्ही इंटरेस्टच घेतला नाही लवमध्ये. सो ती शाळेतली लव्ह स्टोरी, तुमची पण काहीतरी लव्ह स्टोरी असेल, तुमची जर लव्ह स्टोरी कशा प्रकारची असेल किंवा तुमचं प्रेम अजूनही असेल तर तुम्ही मेन्शन करा खालती, मला सांगा की आमचं चालू आहे. कोणी सांगू शकत नाही, मला माहिती आहे, पण तरी पण मी सांगतो. सो माझी लव्ह स्टोरी तिथपर्यंत स्टॉप झाली. त्याच्यानंतर काय संगणक आहे, आणि हा आमच्या वेळी असायचा. आम्ही जेव्हा इथे बसायचो, आमचं संगणकाचा जेव्हा तास सुरू व्हायचा तेव्हा आम्ही जोरात धावत इकडे जायचो, कारण खुर्च्या कमी होत्या ना. बाकीच्यांना नंतर असं बाजूला असं बसायला लावत होतं, त्याच्यामुळे हा संगणक कष्ट होता आमचा. तर या साईडची तुम्हाला माहिती मी दिलेली आहे. त्यानंतर शाळेच्या दुसऱ्या साईडला जाऊया. तिकडचे वर्ग वगैरे तुम्हाला दाखवतो, प्रयोगशाळा वगैरे दाखवतो, स्टेज दाखवतो, रंगमंच सगळं त्या साईडला आहे. त्यानंतर या साईडला तुम्ही बघू शकता काय आमचं ग्राउंड आहे, पुढे आमचे सगळे खेळ वगैरे चालायचे. त्याच्यानंतर पोषणाहार, किचन, पोषणाहार वगैरे आम्हाला लोक भेटायचं, जेवण वगैरे भेटायचं. तर या रूममध्ये भेटायचं, तिकडे जेवण केलं जायचं. या साईडला जेवण करायचं आणि या साईडला आम्हाला वाढायचं. आम्ही या साईडला लाईन करून त्या साईडला चिकवाचं वगैरे झाडं वगैरे आहे, तुम्ही पाहू शकता. त्या चिकवाच्या झाडाखाली बसायचं जेवणासाठी. सो मित्रांनो, ही आहे शाळेची दुसरी बाजू. आणि ह्या साईडला आहे 8वी 9वी 10वीचे वर्ग होते आमच्या वेळी. आता कसे काय त्यांचे कशी काय मॅनेजमेंट ठेवली आहे काय माहीत नाही, पण आणि ही आमची प्रयोगशाळा होती. आता हे काय आहे, ओके. आणि ही आता एकदम मस्त बनवली, ही एवढी मस्त नव्हती तेव्हा. आणि हे जे पायऱ्या गेले आहेत बघा, ते वरती जे काय काय बांधलं आहे ते नव्हतं, फक्त इथून पायऱ्यावर गेल्यावर. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा आहे 8वी अ चा वर्ग, 8वी ब दाखवले, 8वी ब आणि 8वी क. त्याच्यानंतर 2 टाईमची शाळा असायची. आमचे वर्ग सुटल्यानंतर इकडे 11वी 12वी बसायची. सो दोन्ही वर्ग इकडे बसायचे, सकाळ सत्र आणि दुपार सत्र अशा प्रकारची शाळा असायची. सो तुम्ही पाहू शकता इकडचे पण काही खूप सांगू शकत नाही. इथे आमचं गॅदरिंग व्हायचं, डान्स नाटक वगैरे या मंचावर राहायचं. आणि अजून तेच मंच आहे, काही चेंजेस वगैरे झालेले नाही, सेम टू सेम आहे. आणि ही जी आहे ना गाईज, ही आमची लायब्ररी होती, पण आता इथे प्रयोगशाळेचं केलं आहे. ही आमची लायब्ररी होती. इथे आमचं जाणं जे कमी होतं, कारण पुस्तक हा विषय जरा आमच्यापासून दूरच होता.
हे आमचं ग्राउंड आहे, जे आमचे शालेय जे स्पर्धा वगैरे सगळं असतात ते या ग्राउंडवर असायचे. खेळायचं मैदान वगैरे तुम्हाला मी दाखवलं आहे, पुन्हा इथं तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या साईडला आहे दुकान. मधली सुट्टी जेव्हा व्हायची ना तेव्हा आम्ही या साईडला जायचो. दुकान वगैरे ह्या साईडला आहे आणि दुकानदार तो पोकळा म्हणून होता, तो आमचा खास होता आणि खूप म्हणजे खास. जे आमचे सिक्रेट वगैरे आम्हाला गोष्टी करायचे होते, म्हणजे वर्गामध्ये जे काय मॅडमचे सरांचे त्याच्यानंतर पोरींचे जे काय सिक्रेट आमचे गोष्टी असायचे ते आम्ही या साईडला आम्ही ते दुकान आहे बघा, त्या दुकानाच्या बॅक साईडला आम्ही जाऊन गोष्टी करायचो. शाळा म्हटल्यावर कोणाचे डोळे पाणावत नाही असं होत नाही, कारण शाळेतले जे आठवणी जे आहेत ते आपण तशा आठवणी कुठेच मिळवू शकत नाही, ना कॉलेजमध्ये मिळवू शकत किंवा आपण जॉबवरती मिळवू शकत. सो या ठिकाणी आज येऊन मला खूप बरं वाटलं आहे, कारण जुने जेवढे आठवणी आहेत ते ताजे झाले. जे आमचे शिक्षक वगैरे होते ते आम्हाला नेहमी म्हणायचे जी काय मजा करायची आहे ती शाळा झाल्यानंतर करायची. पण आता असं वाटतं त्यावेळी आम्ही जी मजा केली ती बरंच झालं, कारण तशी मजा आम्ही आता करू शकत नाही. आता फक्त काम आणि काम करू शकतो. आता जो व्हिडिओ आहे तो सर पण पाहणार, काही सर पाहू शकतात, सांगू शकत नाही पाहणारच म्हणून. सगळ्या सरांना मी सांगू इच्छितो की त्यावेळी जर आम्ही अशी मजा केली नसती तर आज आमच्याकडे ही आठवणी शिल्लक राहिली नसते. त्यावेळी तुम्ही आम्हाला ओरडत होता की बाबा जी काय मजा करायची ते शाळा झाल्यानंतर करा, शाळा झाल्यानंतर करा, म्हणजे शाळा संपल्यावर करा. पण नाही, त्यावेळी आम्ही मजा केली ती खूप चांगलं केलं, कारण अशा आठवणी पुन्हा भेटणार नाही. आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथपर्यंत संपवतो. तुम्हाला आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सगळ्या जे आपल्या वयाचे आहेत विद्यार्थी वगैरे सगळ्या विद्यार्थ्यांना, तुमचे सर आहेत त्यांना पाठवलं तरी चालेल, आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनल मला सबस्क्राईब करा, अजून मला व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करा. सो आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता, व्हिडिओमध्ये अजून काय ॲड झालं पाहिजे होतं, कारण मी अजूनसुद्धा एक असा शाळेवर व्हिडिओ बनवू शकतो तुम्ही जर कमेंट केलात तर. ओके, सो कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू.